हरिओम, मी प्रिया विरा फुलंब्रीकर. 2015 सालापासून बापू परिवारामध्ये सामील झालेले आहे. तेव्हापासून सद्गुरु बापूंचे छोटे मोठे अनुभव भरपूर येत आहेत. एखाद्या गुलाबाच्या प्रदर्शनामध्ये जावं आणि हा गुलाब सुंदर की तो गुलाब सुंदर असा मनाचा गोंधळ उडावा, तसं बापूंचा अनुभव कुठला सांगावा, कारण सर्वच अनुभव इतके सुंदर आणि अलौकिक आहेत. पण एक गोष्ट मात्र इथे मला एक घटना नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे गेल्या वर्षी 2021 साली मार्चमध्ये मला अचानक ताप भरून आला आणि ती करोनाची दुसरी लाट होती आणि म्हणून माझी चाचणी केली तर ती पॉझिटिव्ह निघाली आणि मला विलगीकरणामध्ये दुसऱ्या घरी ठेवलं गेलं. 3 दिवस मला बघितलं माझी परिस्थिती कशी असेल, तेव्हा बापूंची ओढी मी जवळ ठेवली होती आणि सतत बापूंचा तारक मंत्र माझा चालू होता. पण माझी परिस्थिती खालावली आणि माझी सोनोग्राफी केली गेली आणि पूर्ण परत चाचण्या केल्या गेल्या, तेव्हा असं डॉक्टरांनी ठरवलं की हॉस्पिटलमध्येच तातडीने ॲडमिट करायचं. रुग्णांची संख्या इतकी होती की हॉस्पिटलमध्ये जागा मिळेल की नाही ही सुद्धा शंका होती, पण बापू कृपेने मला तिथे स्पेशल रूम मिळाली आणि माझा तिथे मी फोटो पण बापूंचा कपाटावर नर्सला विनंती केली आणि फोटो ठेवला होता. सतत बापूंकडे माझी प्रार्थना चालू होती पण अंगामध्ये शक्ती नव्हती आणि तेव्हा एक अचंब्याची गोष्ट म्हणजे शरीरातील ऑक्सिजनची पातळी बापूंनी पहिल्यापासून शेवटपर्यंत माझी पातळी चांगली ठेवली, पण इतर गोष्टी म्हणजे श्वासोश्वास घ्यायला अडचण येत होती आणि मला ICU मध्ये ॲडमिट करायचं ठरवलं गेलं. तेव्हा तर मला घरच्यांना खूप टेन्शन आलं, मी घरच्यांचे चेहरेसुद्धा बघू शकत नव्हते. माझ्या अंगामध्ये बापूंची उदी लावायचं देखील त्राण राहिलं नाही, पण तरीसुद्धा मी सद्गुरूंचा तारक मंत्र चालू ठेवला आणि काय आश्चर्य घडलं, तिथे माझ्या आणखीन टेस्ट झाल्या. एक आठवडाभर मला ठेवून बापूंनी अशी माझ्या ह्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणली आणि सगळ्यात मला सांगावं असं वाटतं की पहिल्यापासून शेवटपर्यंत बापूंनी माझ्या मनाला इतकं सामर्थ्य दिलं की मी एक अश्रू देखील ढळला नाही. मी याच्यातनं मला बाहेर यायचं आहे आणि आधी जी मला भूक लागायची नाही, अन्न पचायचं नाही, तर बापूंनी असं केलं की मला आरोग्यदायी अन्न मिळेल अशी सोय पण केली की जे जे मला योग्य आहे ते अन्न तर मला मिळायचंच आणि मला ते पचायचं देखील. मला भूक चांगली लागायला लागली आणि नंतर ICU मधनं मला परत नॉर्मल रूममध्ये हलवलं गेलं. तिथे माझी जपमाळ, मी बापूंची जपमाळ माझ्या सामानामध्ये होती ती मी काढली, तेवढी शक्ती बापूंनी दिली आणि मी 16 माळा करायला लागले. ते बापू माझ्याकडनं करून घ्यायचे आणि बरोबर 16व्या दिवशी डॉक्टरांचं पथक माझ्याजवळ आलं. त्यांनी सांगितलं की तुझी रिकव्हरी अतिशय समाधानकारक आहे, त्यामुळे तुला आम्ही डिस्चार्ज द्यायचं ठरवलंय. आणि तेव्हा पहिल्यांदा माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि ते आनंदाचे अश्रू होते की मी सद्गुरु बापूंना मनोमन इतके धन्यवाद दिले, इतकं अंबज्ञ म्हटलं. आणि 17व्या दिवशी बापू कृपेने मी घरी आले. तर हा एक मोठा अनुभव आहे. आत्ता मी समोर हा अनुभव कथन करायला आले, जिवंत राहिले ते केवळ बापू कृपेमुळे. बापू खरोखर मी अंबज्ञ आहे. माझी एकच इच्छा आहे की तुमच्या छत्रछायेखाली मला आपण कायम ठेवावं, तुमच्या चरणांशी मला अजन्म ठेवावं, अंबज्ञ.